नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला एका नवीन आणि दमदार व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो देखील नेहमीप्रमाणे खूप जास्त दमदार असणार आहे. कारण मित्रांनो, जो व्हिडिओ आहे तो स्पेशली आपण एडिटरवर केलेला आहे आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला मागील काही दिवसात इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर तुमच्या खूप जास्त रिक्वेस्ट देखील आल्या होत्या. फायनली जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. तर याचा डेमो व्हिडिओ तुम्हाला लवकरच व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे. बट त्याच्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब करताना शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन असणार आहे त्याला तुम्ही ऑलवर सेट करा. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ असणार आहे त्यावेळेला व्हिडिओचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काय अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला पिक्सल लॅब आणि अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तर या दोन्ही ॲप्लिकेशनची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. तिथून तुम्ही अगदी सहजपणे हे दोन्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. आता सर्वात अगोदर तुम्हाला पिक्सल लॅब ॲपला ओपन करून द्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. इथे तुम्हाला वरती 3 डॉटवर टॅप करायचं आहे आणि इमेज साईजवाले जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून इथं तुम्हाला काय करायचं तर इथलं जे काही रिझोल्यूशन म्हणजे जे विड्थवालं ऑप्शन असणार आहे याला तुम्हाला इथं 1080 सेट करून द्यायचं आहे आणि सोबतच जी काय हाईट असणार आहे ही हाईट तुम्हाला इथं 5000 सेट करायची आहे. जसं की बघू शकता अशा प्रकारचं हे जे काही रिझोल्यूशन आहे ते तुम्हाला सेट करायचं आहे आणि ओकेवर टॅप करायचं आहे. एवढं केल्यानंतर तर सिम्पली जे काही न्यू टेक्स्टवाली लेअर आहे ही लेअर तुम्हाला वरती डिलीटवाल्या आयकॉनवर टॅप करून डिलीट करायची आहे. डिलीट झाल्यानंतर तर सिम्पली प्लसवाल्या आयकॉनवर टॅप करून फ्रॉम गॅलरीमधून तुम्हाला एक फोटो इम्पोर्ट करायचा आहे. तर काही फोटोची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते फोटो यूज करू शकता. तर फोटो इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून डन करायचा आहे. डन केल्यानंतर तर सिम्पली हे जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे. इथं टॅप केल्यानंतर तर लेफ्ट साईडला स्क्रॉल करून इथं रिलेटिव्ह साईजचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे. इथं टॅप केल्यानंतर इथली जी काही विड्थ असणार आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायची. आता एवढं झाल्यानंतर इथून डन करून द्यायचं. डन झाल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता पोझिशनवाले एक ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून इथलं जे काही PX वाला ऑप्शन आहे ते अगोदर तुम्हाला कमी करायचं आहे आणि अशा प्रकारे आपली जी काही फोटोची लेअर असणार आहे ती आपण इथं ॲडजस्ट करू शकतो. ओके, तर आता याला मी सिम्पली काय अशा प्रकारे वरती घेऊन जाते. तर एवढं वरती मी सेट करून देते. आता डन करायचं आहे. डन केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा एक वेळा प्लसवर टॅप करायचं आहे आणि फ्रॉम गॅलरीमधून आता दुसरा फोटो सिलेक्ट करायचा आहे. तर आता मी सिम्पली दुसरा फोटो इथं सिलेक्ट करून देतो. फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं डन करायचं आहे. डन केल्यानंतर पुन्हा एक वेळा तीच प्रोसेस असणार आहे. म्हणजे तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे, रिलेटिव्ह साईजचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून इथली विड्थ तुम्हाला कमी करायची आहे या पद्धतीत. ओके, एवढंच केल्यानंतर आता सिम्पली तो डन करायचा आहे. तर आता सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून पोझिशनवाला जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं. इथं टॅप केल्यानंतर इथं तुम्हाला हे जे काही ॲरोवाला आयकॉन असणार आहे खालच्या साईडचं त्यावर टॅप करून आपला जो काही फोटो आहे तो काय अशा प्रकारे खाली सेट करून द्यायचा. ओके, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे जो फोटो आहे तुम्ही इथं सेट करून देत आहे. एवढं झाल्यानंतर आता बघू शकता इथून डन करायचं. ओके, डन केल्यानंतर पुन्हा एक वेळा प्लसवर टॅप करून फ्रॉम गॅलरीमधून पुढचा फोटो इम्पोर्ट करायचा. ओके, तर काय अशा प्रकारे जेवढे काही फोटो मी तुम्हाला दिले असतील ते सर्व फोटो तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचे आहेत. फोटो इम्पोर्ट करून दिल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर सिम्पली डन करायचं आणि पुन्हा एक वेळा जे काही रिलेटिव्ह साईजवाला ऑप्शन असणार आहे त्याच्यावर टॅप करून या फोटोला तुम्हाला एकदम परफेक्टली रेशोमध्ये सेट करायचं आणि डन करायचं. डन केल्यानंतर सिम्पली पोझिशनवाल्या ऑप्शनमध्ये येऊन आपला फोटो तिसऱ्या नंबरला सेट करायचा. ओके, तर काय अशा प्रकारे जेवढे काही फोटो मी तुम्हाला दिले असतील ते सर्व फोटो तुम्हाला इथं सेट करून द्यायचे. तर सोबतच जे काही PX वाला ऑप्शन आहे ते इथं इन्क्रीज करून द्यायचा आहे आणि अशा प्रकारे जो फोटो आहे तो एकदम परफेक्टली सेट करायचा आहे. तर बघा मित्रांनो, सिंपल स्टेपमध्ये आता माझ्याकडे जेवढे काही फोटो असतील ते मी इथं 1 बाय 1 सेट करून देतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे माझ्याकडे जेवढे काही फोटो होते ते काय अशा पद्धतीमध्ये मी सेट करून दिले आहेत. फोटो सेट झाल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला वरती सेव्ह वाल्या ऑप्शनवर टॅप करून सेव्ह ॲज इमेजवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि इथं तुम्हाला कस्टमवर टॅप करून इथं तुम्हाला अल्ट्रा मोड सेट करायचा आहे आणि सिम्पली जे काही सेव्ह टू गॅलरीवाला ऑप्शन आहे ते ऑप्शन सिलेक्ट करून आपला फोटो तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर आता सिम्पली आपल्याला इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं आहे. अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जे काही बीट बार प्रोजेक्ट असणार आहे याची इम्पोर्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट
www.rgcreation.yk.com वर भेटून जाणार आहे। तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा त्याची जे काही लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे। तर आता सर्वात अगोदर आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे त्याला ओपन करून द्यायचा आहे। तर इतर बघू शकता मित्रांनो, या टाईपमध्ये आपला बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे। इथं तुम्हाला सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता जो काही फोटो आपण पिक्सेल लॅब ॲप्लिकेशनमधून एडिट केला आहे तो फोटो इम्पोर्ट करायचा आहे। फोटो इम्पोर्ट झाल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, रोटेटवाल्या ऑप्शनमध्ये यायचं आणि आपला जो फोटो असणार आहे अशा प्रकारे 90 डिग्रीवर रोटेट करायचा आहे। फोटो रोटेशन झाल्यानंतर बॅक यायचं आणि सिंपली शेवटच्या बीटपर्यंत या फोटोला लांबवून द्यायचा आहे आणि वरती 3 डॉटवर टॅप करून तुम्हाला फिल स्क्रीनवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। आता सिंपली काय करायचं आहे, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे आणि आपला जो काही फोटो असणार आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे खाली आणायचा आहे, म्हणजे एकदम एंडिंग स्टार्टिंगवाला जे काही ऑप्शन आहे ते तुम्हाला वरती ठेवायचा आहे। आणि इथं तुम्ही बघू शकता थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून जो फोटो आहे तो तुम्हाला फिट टू स्क्रीन सेट करायचा आणि फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये येऊन एकदम परफेक्टली स्टार्टिंगवाला ऑप्शन दिसेल अशा प्रकारे तुम्हाला सेट करायचा आहे। सेट झाल्यानंतर आता सिंपली वरती जे काही ॲरोवाला आयकॉन असणार आहे त्याच्यावर टॅप करून पुढच्या बीटवर यायचा आहे आणि आपला जो फोटो असणार आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम परफेक्टली वरती घेऊन जायचा आहे। जसं की बघा मित्रांनो, एकदम परफेक्टली मी त्याला काय अशा प्रकारे स्क्रॉल करत वरती घेऊन जात आहे। वरती आणल्यानंतर याला अशा प्रकारे सेट करायचा आहे। सेट झाल्यानंतर आता सिंपली तुम्हाला पुढच्या बीटवर यायचा आहे आणि आपला जो काही फोटोची लेअर असणार आहे ही लेअर तुम्हाला एकदम वरती घेऊन जायची आहे। एवढं केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर सिंपली 10.16 सेकंद करायचा, प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा फोटो तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे। तर हा जो काही फोटो मी तो इम्पोर्ट करायचा याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे। याला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन रोटेटवाल्या ऑप्शनमध्ये याला -90 डिग्रीवर रोटेट करायचा आहे। एवढं रोटेशन झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, वरती 3 डॉटवर टॅप करून याला देखील फिल स्क्रीन सेट करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तर एक ॲनिमेशन की टॅप करून हा जो काही फोटो असणार आहे हा फोटो तुम्हाला काय अशा प्रकारे खाली सेट करायचा। तर अशा प्रकारे मी त्याला दिसेल असं तुम्हाला सेट करायचं आणि ही ॲनिमेशन की पकडून सर्वात स्टार्टिंगला सेट करायची आहे। पुढच्या बीटवर यायचं आणि आपली जी काही फोटोची लेअर असणार आहे ही लेअर तुम्हाला काय अशा प्रकारे वरती घेऊन जायची आहे। तर त्या अशा प्रकारे सिंपली त्याला थोडंसं वरती सेट करून द्यायचं। इथं सेट केल्यानंतर सिंपली शेवटच्या बीटवर यायचं आहे आणि आपला जो काही फोटो असणार आहे मग त्याला आणखी वरती घेऊन जायचं। तर अशा प्रकारे मी त्याला इथं सेट करून देता। तर तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारचं जे काही ॲनिमेशन आहे ते तुम्हाला ते दिसून जाणार आहे। आता सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर अशा प्रकारे हा जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन रोटेटमध्ये येऊन तर याला देखील तुम्हाला -90 डिग्रीवर रोटेट करायचा आहे। रोटेशन झाल्यानंतर आता बॅक यायचं आणि सिंपली शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला थोडं मोठं करायचं आहे आणि सिंपली फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये यायचं आणि सर्वात स्टार्टिंगला येऊन एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे। ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर ही जी काही फोटोची लेअर असणार आहे तुम्हाला काय अशा प्रकारे सेट करायची आहे। हे सेट झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर सिंपली शेवटच्या बीटवर यायचं आहे आणि आपला जो काही फोटो असणार आहे तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम वरती जी काही एंडिंगवाली लेअर दिसेल अशा प्रकारे त्याला सेट करायचं आहे। स्टार्टिंगवाल्या ॲनिमेशन कीवर यायचं आहे आणि जर तुम्हाला काय करायचं तर सिंपली हा जो काही फोटो असणार आहे हा फोटो तुम्हाला स्टार्टिंगला दिसेल अशा प्रकारे सेट करायचं। एवढं सेट झाल्यानंतर बघू शकता अशा प्रकारचं ॲनिमेशन तुम्हाला दिसणार आहे। आता सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला जो काही हॅकरवाला PNG असणार आहे तो PNG तुम्हाला इथं इम्पोर्ट करायचा। तर सिंपली जो PNG आहे तो या टाईपमध्ये असणार आहे। याला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं, रोटेटमध्ये यायचं आणि याला -90 डिग्रीवर रोटेट करायचा आहे। थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून याला मोठं करायचं आहे आणि फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये येऊन ही जी काही PNG वाली लेअर असणार आहे ही लेअर तुम्हाला अशा प्रकारे सेट करायची आहे। सेट झाल्यानंतर आता तुम्हाला बॅक यायचं आणि शेवटच्या बीटवर येऊन याला लांबवून द्यायचं आहे। लांबवून दिल्यानंतर आता पुन्हा एक वेळा सर्वात स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आणखी एक दुसरा जो काही हॅकरवाला PNG असणार आहे तो PNG तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे। या टाईपमध्ये तो PNG असणार आहे, याला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन रोटेटवाल्या ऑप्शनमध्ये येऊन तर याला देखील -90 डिग्रीवर रोटेट करायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि ही जी काही फोटोची लेअर असणार आहे ती लेअर तुम्हाला अशा प्रकारे सेट करायची आहे। तर एकदम परफेक्टली त्याला मी अशा प्रकारे खाली सेट करत आहे। आता बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर सिंपली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एडिटिंगवाला PNG इम्पोर्ट करायचा आहे। याला शेवटपर्यंत लांबवून द्यायचं आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन रोटेटमध्ये येऊन तर -90 डिग्री हे रोटेशन असणार आहे। फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि हा जो काही PNG असणार आहे थर्ड वाल्या ऑप्शनमधून याला बारीक करायचा आहे आणि फर्स्ट वाल्या ऑप्शनमधून या PNGला मी इथं सेट करून देत आहे। एवढं झाल्यानंतर आता सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये तर एक ब्लॅक शॅडो PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे। तर या टाईपमध्ये तो ब्लॅक शॅडो PNG असणार आहे। वरती 3 डॉटवर टॅप करून याला फिल स्क्रीन करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन थोडं वरती करायचं आहे। बॅक यायचं आणि सिंपली शेवटच्या ऑप्शनमध्ये येऊन याला लांबवून द्यायचं। ओके, एवढं केल्यानंतर आता पुन्हा एक वेळा सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आणखी एक लाईट PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचं। तर या टाईपमध्ये तो PNG असणार आहे। हा PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून याला देखील तुम्हाला अशा प्रकारे फिट टू स्क्रीन सेट करायचं आहे। बॅक यायचं आणि शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचं आहे। एवढं झाल्यानंतर
केल्यानंतर जे काय एडिटिंगवाला PNG असणार आहे त्याला पकडून अशा प्रकारे या 2 लेअरच्या वर सेट करायचा आहे। आता सिम्पली तुम्हाला इथं 10 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला आणखी एक PNG इम्पोर्ट करायचा। तर जो काय PNG याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे। या टाईपमध्ये तो PNG असणार आहे। याला शेवटपर्यंत लांबवून द्यायचं आहे। लांबवून दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या PNGला पकडायचं आहे आणि जो काय हॅकरवाला फोटो असणार आहे त्या फोटो PNGच्या खाली याला सेट करायचा आहे। सेट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे आणि बघू शकता थर्ड वाल्या ऑप्शनमधून याला बारीक करायचं आहे। बारीक केल्यानंतर फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन एकदम सेंटरला तुम्हाला काय अशा प्रकारे जे काय हॅकर आहे त्याच्या डोक्याच्या मागे तुम्हाला त्याला सेट करायचं आहे आणि थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन थोडं मोठं करायचं आहे। आता तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली 10.16 सेकंदवर यायचं आहे। इथं रोटेट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन हे जे काय रोटेशन आहे तुम्हाला काय अशा प्रकारे फिरवून द्यायचं। ओके, एवढं मी त्याला फिरवून देत आहे। आता तुम्हाला काय करायचं, इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता पुन्हा एक वेळा 10.16 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमधून तर अशा प्रकारचा PNG इम्पोर्ट करायचा। याला देखील शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन रोटेशनमध्ये येऊन याला तुम्हाला -90 डिग्रीवर रोटेट करायचं। या लेअरला पकडायचं आहे आणि जे काय हॅकरवाला PNG असणार आहे त्याच्या डोक्याच्या मागच तुम्हाला त्याला घेऊन जायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तर जो काय PNG असणार आहे थर्ड वेल ऑप्शनमधून याला मी बारीक करून देत आहे। बारीक केल्यानंतर फर्स्ट वेल ऑप्शनमधून अशा प्रकारे त्याला सेंटरला ठेवायचं आहे आणि बॅक यायचं आहे। तर आता हे सर्व झाल्यानंतर आता तुम्हाला फायनली सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला जे काही लिरिक्स असणार आहे ते लिरिक्स इम्पोर्ट करायचं आहे। बट लिरिक्स इम्पोर्ट करण्या अगोदर तुम्हाला शेपवाली ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि अशा प्रकारचं एक शेपवाली लेअर सिलेक्ट करायची। याला तुम्हाला फिल स्क्रीन करायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे आणि सिम्पली शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचं। लांबवून दिल्यानंतर आता कलर अँड फिलमध्ये येऊन इथून तुम्हाला बघू शकता हे जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून रेड कलर जो असणार आहे तो रेड कलर मी इथून सिलेक्ट करून देत आहे। आता सिम्पली बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर 10.16 सेकंदवर येऊन हा जो काही फोटो म्हणजे लेअर असणार या लेअरला तुम्हाला 2 पार्टमध्ये कट करायचा आहे। लेअर कट झाल्यानंतर तर तुम्हाला सिम्पली स्टार्टिंगवाल्या लेअरवर टॅप करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे, डार्कनमध्ये यायचं आहे, लिनियर बर्नवाला ऑप्शन टॅप करायचा आहे। हे ऑप्शन टॅप केल्यानंतर एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे, थोडंसं पुढे यायचं आहे, ओपॅसिटी कमी करायची आहे, पुन्हा एक वेळा थोडंसं पुढे यायचं, ओपॅसिटी इन्क्रीज करायची आहे। तर अशा प्रकारे एक वेळा ओपॅसिटी कमी करायची आणि पुढे येऊन ओपॅसिटी इन्क्रीज करायची आहे। तर चला मित्रांनो, जवळपास जिथपर्यंत ही लेअर असणार आहे तिथपर्यंत काय अशा प्रकारची जी प्रोसेस आहे ही प्रोसेस मी इथं करून देतो। ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे 10.16 सेकंदपर्यंत मी अशा प्रकारचं ॲनिमेशन सेट करून दिला आहे। एवढं केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर जी काही पुढची लेअर असणार आहे त्याच्यावर टॅप करायचा, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा, डार्कनमध्ये यायचं, लिनियर बर्नवाला ऑप्शन टॅप करायचा, इफेक्टमध्ये यायचं, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे। इथं तुम्हाला ओपॅसिटी व्हिजिबिलिटी नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन इथून तुम्हाला ब्लिंक नावाचा जो इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आणि इथली जी काही फ्रिक्वेन्सी असणार आहे ही फ्रिक्वेन्सी तुम्हाला 10च्या जवळपास सेट करायची आहे। आता सिम्पली या लेअरला पकडायचं आणि जे काय हॅकरवाला PNG असणार आहे त्याच्या बॅक साईडला म्हणजे जे काय 2 लेअर असणार आहे त्याच्या खाली तुम्हाला त्याला सेट करायचा आहे आणि बघू शकता हा जो हॅकरवाला PNG आहे त्याला तुम्ही वरती सेट करून देतो आणि अशा प्रकारचं जे काय ॲनिमेशन म्हणजे जो काय इफेक्ट आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसून झाला आहे। एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आपल्या व्हिडिओमधील जे काही लिरिकल व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे। तर या टाईपमध्ये तो लिरिकल व्हिडिओ असणार आहे। साऊंडवाल्या ऑप्शनमध्ये येऊन इथला साऊंड म्यूट करायचा आहे म्हणजे 0 करायचा आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन रोटेशनमध्ये येऊन तर याला तुम्हाला -90 डिग्रीवर रोटेट करायचं आहे। आता तुम्हाला काय करायचं तर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचा, बॅक यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाला ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून आता फर्स्ट वाला ऑप्शनमध्ये यायचा आहे आणि हा जो काही बघू शकता जे लिरिक्स असणार आहे अशा प्रकारे तुम्हाला त्याला मी इथं सेट करून देत आहे आणि याला थोडं बारीक करून देत आहे। ओके, एवढं केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे जे लिरिक्स आहे ते मी इथं सेट करून दिलं आहे आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। एवढं केल्यानंतर बघू शकता मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ देखील इथे रेडी झालेला आहे। तर आता सिम्पली वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।